हॅलो फ्रेंड्स, मी आज तुमच्यासाठी अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे। पुण्यातील कर्वेनगर स्थित वनदेवी मातेचं मंदिर हे खूपच प्रसिद्ध आणि जागृत असं देवस्थान आहे। तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा। धन्यवाद। वनदेवी मंदिर हे पुण्यातील कर्वेनगर परिसरात टेकडीवर स्थित आहे। तर आता आपण जाणून घेऊया मंदिराचा इतिहास आणि अधिक माहिती। मंदिर सुमारे 500 वर्षापूर्वीचे आहे। इथे 20 वर्षापासून नवरात्र उत्सव होत आहे। मंदिर नवीन बांधले आहे। वृक्षारोपणात 150 झाडे लावून आता ती मोठी झाली आहेत। नवरात्रामध्ये महिला भाविक खूप मोठ्या प्रमाणात पहाटे दर्शनास येतात। वनदेवी परिसर तेव्हा जंगलमय होता। गावातील स्त्री पुरुष वनदेवीच्या टेकडीवर गाई म्हशी चारावयास व सरपण गोळा करण्यास येत असत। नवरात्र व कोजागिरी पौर्णिमेस मोठा उत्सव भरत असत। याची आख्यायिका अशी सांगितली जाते की गावातील एक सासूरवाशीन दररोज गाई म्हशी चारावयास व जळण गोळा करण्यास वनदेवी परिसरात येत असे। या स्त्रीला घरी फार सासूरवास होत असे। सासू सासरे त्रास देत असे। एक दिवशी मंगळवारी सासूरवाशीन वनदेवी टेकडीस आल्यानंतर घरातील त्रासामुळे रडत बसली। संध्याकाळ कधी झाली हे तिला समजलेच नाही। दिवे लागण्याच्या वेळी तिच्यासमोर प्रत्यक्ष वनदेवी प्रगट झाली। देवीने सर्व जाणून घेऊन सासूरवासनीला रात्र झाल्यामुळे घरी जाण्यास सांगितले। तेव्हा सासूरवाशीन म्हणाली, मी आता घरी जाणार नाही। मला घरातील लोक फार त्रास देतील, काहीही संशय घेतील। देवी, मी आता तुझ्याजवळ राहणार। सासूरवासनीचा निश्चय पाहून वनदेवी म्हणाली, हे सौभाग्यवती, तू माझ्याजवळ थांब। असे म्हणून देवी व सासूरवाशीन तेथे अंतर्धान पावल्या। हा इतिहास श्री वनदेवी भक्त मदन परदेशी यांनी सांगितला आहे। तर हे मंदिर खूपच जागृत आणि प्रसिद्ध आहे। पुण्यातील कर्वेनगर भागातील टेकडी परिसरात हे मंदिर आहे। तर तुम्ही सुद्धा नक्कीच ह्या मंदिराला भेट देऊन देवीचे दर्शन घ्या। ब्रह्मचारिणीं तृतीयं चन्द्रघण्टेति पुष्माण्डेति चतुर्थकं पंचमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनेति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमं नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिता। आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले। देवादिकांचे संकट जाई ग हरुणी तुझ्याच कृपेमुळे। नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू। तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे।